जस्ट फक्त कळशी देवीच्या इथे आणि आता सध्याच्या घडीला ट्रेंडिंग मध्ये असलेला कपल म्हणजे भक्तीताई आणि आपला पंकजदादा. पंकजदादा दरवेळेला भेटत असतो बैलगाड्यामध्ये. गाइस गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? आय होप तुम्ही सगळे मजेत असणार. तर मंडळी आता वाजले 11 आणि मस्त रेडी झालोय आणि आता सर्व आपली फॅमिली चालले केलंबादेवीला आणि इकडे यांचा बाजार बघा आणि इकडे आई वगैरे पूर्ण फॅमिली. आई जरा कंटाळले कारण आईला खूप उशीर झालाय. सो गाड्या यायला खूप टाइम झाला. आय चलो चलो काय रे चला लवकर. दीदी इकडे नानी तिकडे चिवू. चला काय रा दमली का दमलीस? तर मंडळी फायनली पोहोचलोय आम्ही केलम देवीच्या खाली आणि गर्दीचं प्रमाण खूप जास्त आहे. आज जस्ट फक्त कळशी देवीच्या इथे आणि आता सध्याच्या घडीला ट्रेंडिंग मध्ये असलेला कपल म्हणजे भक्तीताई आणि आपला पंकजदादा. पंकजदादा दरवेळेला भेटत असतो बैलगाड्यामध्ये गेलो तरी आपल्याला दरवेळेला भेटत असतो आणि एकदम मजेत होता. तुम्ही सर्वजण इकडे ठंडे होत आहेत लिंबू सरबत. मला पण अरे मी तुने तुमच्या आधी मी त्यांच्याशी बाईट पण घेतली. मग आता समोर बघताय तुम्ही केलंबा देवीचा प्रवेशद्वार आहे. इथनं आपल्याला आतमध्ये जायचं आता. ये नाचो नाचो नाचो. आता बघा ही सर्वांनी मस्त सेम सेम साड्या नेसल्यात आणि मस्त यांचा फोटोशूट झालाय. सो मला हे काही फोटोशूटला घेतला नाही. चला आता तर जातोय आता दर्शनाला. इथे बाईकावर खालूनच खूप गर्दी आहे. सो बघूया दर्शनाला किती टाइम लागतो. मला वाटलं खूप गर्दी असेल परंतु काहीच गर्दी नाही. एकदम खुलं आहे आणि खूप सुंदर दर्शन होणार आहे आपलं. सो लवकर लवकर जातोय आता. पाय धुवा
मंडली खूप सुंदर दर्शन झालंय आणि दर्शन करून आता आम्ही आलो राईस खायला. सो व्हेज राईस आहे, बघूया इथे टेस्ट कशी आहे. टेस्ट काय रा, तू खाशील खाशील का हा, धावशील धावशील का खाशील ना, धावशील बोलतो. ए नील घे टेस्ट. एक नंबर आहे, सिंपल राईस आहे परंतु टेस्ट एवढे भारी आहे ना दीदी. कसं आहे मानायला लागला ना. दोन वेळा घेतलाय आणि माझा पण खाल्ला. जा जा त्यांचा धंदा संपल जा. तिथे तुझी बरोबर दुकान चालवायचा दिला. चला चला पटापट. सो मंडली आता आम्ही निघतोय घरी. मंडली आलो जस्ट घरी आणि फ्रेश वगैरे होतो आणि आराम करतो कारण संध्याकाळी जायचं आपल्याला देवळावरती. सो आजचे खेळ तुम्हाला बघायला भेटणार. सो ब्लॉग मध्ये तुम्ही मंडली आता वाजले 7:30 आणि मस्त फ्रेश होऊन रेडी झालोय आणि आता चाललोय आमच्या त्या पाड्यामध्ये जिथे दुर्गा माता आहे त्या दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी चाललोय. मंडली किती सुंदर डेकोरेशन केलंय बघा ना. ओ बाई एक नंबर. ओम नम शिवाय. इकडे बघा कसं पाणी येतं. मस्त केलं डेकोरेशन. अंकित नाचिका
भाग्यवंतांनी भाग्यच घेऊन आले होते, बाकीला पावर नाही हे दाखवून दाखवू दिले त्यांनी. खरच भाग्यच घेऊन आले. नाशिकेत भाग्यवंत तुमचा मुलगा जणू काय भाग्यच घेऊन आला. हाय सेक्टरचा फक्त हापला पण फुल काम करून दाखवलं त्याने. वा शुगर है कृपया वो लोग सब्र सब्र भी ना करे क्योंकि सब्र का फल मीठा होता है. नाव काय दीदी? श्रुती नवनाथ. भाग्यवंत बघा आज भाग्यच घेऊन आले खरोखर. भाग्यवंतांची लेख आणि लेख पण लेकरू वाकरू आणि लेकरू चला फायनल फायनल इंसान मासूमियत को खोकर तरबूजा खाता है. तजुर्बा तजुर्बा भाई अपने मजरी करते हो रही तजुर्बा मैपिंग का बस है ना. चला दावे आते हैं. जिसने काटो भरे राहों में भी चलना सीखा है उसने ही जमाने में जमाने के तानों से खुद को सींचा है. क्या हुआ? वाह! इस बात पर तालियां नहीं हो सकते. ऐसा तालियां बजाओगे तो पैसा मिलेगा. पैसा मिलेगा. <पैसा मिलेगा। laughs>
टांगा ना पार कर देनी की ओ ओ ओ फो यार ये दोनों पावला ले रहा तो दे थोड़ा बड़ा विलास पाटिल अपने बच्चों को क्या खिलाकर भेजा था किसने की काटा नवनाथ के लिए की काटा या कानवाली की चट्टी का आटा Thank you.
उद्या पण घ्यायला लय भेट पुरुष लगेच पळवा लगेच पळवा नंबर कुंती भोलनाथ पाटील आलो जश घरी आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आजचा दिवस तर खूप सुंदर गेला. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू गाईज अशाच नवीन नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज, गुड नाईट, लव्ह यू. बाई त्याच्या हाताला ऑलरेडी